कुंज बिहारी गोपी जन वल्लभ गिरिवरधारी यशोदानंदन ब्रज जन रंजन यमुना तीरवनचारी जय राधा माधव कुंज बिहारी गोपी जन वल्लभ गिरिवरधारी यशोदानंदन ब्रज जन रंजन यमुना तीरवनचारी हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम राम हरे हरे। ओम विष्णुपाद परमहंस परिव्राजकाचार्य स्तोत्र भक्ति वेदांत स्वामी शिव प्रभुपाद की जय। इस्कॉन बीबीटी फौंडराचार्य शिव प्रभुपाद की जय। जय ओम विष्णुपाद परमहंस परिव्राजकाचार्य स्तोत्र श्री भक्ति सिद्धांत गोस्वामी महाराज प्रभुपाद की जय। अनंत कोटि वैष्णव वृंद की जय। रामाचार्य श्री हरिदास ठाकुर की जय। Out Premanandi, all glories to assembled devotees, all glories to assembled devotees, all glories to assembled devotees, all glories, all glories, all glories to Sri Guru and Sri Gauranga. Om Namo Bhagavate Vasudevaya. Om Namo Bhagavate Vasudevaya. Om Namo Bhagavate Vasudevaya. Om Namo Bhagavate Vasudevaya. Om Ajnanatimirandhasya Jnananjanashalakaya Chakshurunmilitam Yena Tasmai Shri Gurave Namaha Shri Chaitanya Manobhishtam Kapitam Yena Bhutale Swayam Rupaha Kada Mahyam Dadati Swapadantikam Vandeham Shri Guru Shri Yuta Padakamalam Shri Gurun Vaishnavamscha Shri Rupam Sagrajatam Gagana Raghunathanvitam Tam Sadivam Advaitam Savadhutam Parijana Sahitam Krishna Chaitanya Devam Shri Radha Krishna Padan Gagana Lalita Shri Vishakhanvitam He Krishna Karuna Sindhu दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी श्री राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासदि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा
कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. सर्वप्रथम भागवत पुराण कोंकणी मुरलीधर चरण प्रभू आणि पूजा महेश माताजी अत्यंत आभारी असं म्हाका इंट्रोडक्शन दिल्याबद्दल. म्हणजे योग्य त्यांना जरी तुम्ही बडा चढावून मग सांगले त्याच्याबद्दल आभारी अस. हे जे हे अध्यायाचे शीर्षक असं दैवी आणि आसुरी स्वभाव. खरे पळोवचे गेल्यार प्रत्येक सर्वांच सुद्धा हे दोन्ही कंपोनंट्स असतात दैवी आणि आसुरी. जाल्यार आम्ही भक्तीन येवन चढ आसुरी प्रवृत्ती बाजूक सह भक्तीन तू येवच्याक आम्ही प्रयत्न करतो. तरी हे हा जो अध्याय महत्वपूर्ण असं समजून घेऊन खातर की दैवी प्रकृती आणि आसुरी प्रकृती म्हणायला समजून घेऊन खातर. तरी पहिलं श्लोक जो असं तो असे सर 16.20 आसुरीं योनिमापन्ना मूढा जन्मनि जन्मनि मामप्राप्य एव कौन्तेय ततः यान्ति अधमां गतिम्. आसुरीं योनिमापन्ना मूढा जन्मनि जन्मनि माम अप्राप्य एव कौन्तेय ततः यान्ति अधमां गतिम्. आसुरीं योनिमापन्ना मूढा जन्मनि जन्मनि माम अप्राप्य एव कौन्तेय ततः यान्ति अधमां गतिम्. अजय भाषांतर कोंकणी संकादलेली. हे कुंती पुत्र अर्जुन असले जीवात्मा व्यक्ती आसुरी योनींतू पुनः पुन्हा जन्म ग्रहण करत करत केन्नाय मल्ल्याक पावनाती. ते हळूहळू अत्यंत अधम गती प्राप्त करतात. हांगा अत्यंत स्पष्ट रीतीने भगवान कृष्ण सांगतो असं की असुर योनींत जरी कोण जन्म घेता ताका जन्म जन्मांतरांतून पुन्हा पुन्हा जन्म ग्रहण करका पडता आणि तवे असुरी योनींतूची. आणि असले व्यक्ती असले जे जीवात्मा साठी मल्ल्यागी केन्नाय पावना. म्हणजे अशी श्रीकृष्णान स्पष्ट रीतीने सांगता ते हळूहळू अत्यंत अधम गती प्राप्त करतात. हांगा स्पष्ट रीतीने भगवंत सांगतस की जन्म जन्मांतरांतून सुद्धाही असुर योनींतूची जन्मधारण करका पडता आणि ईश्वरागेली कृपा मेळना जालेली मिती तांकां अंततः सुणे किंवा माजर अशी अधम योनींत किंवा डुक्कर अशी अधम योनींतून तांकां शरीर प्राप्त जाता सांगता. सगळे जण जाणतात की भगवान ईश्वर जो असो अत्यंत दयाळ जावन असो. जाल्यार हांगा दिसून येतं की भगवंतू असुरांचेरी केन्नाय दया करना म्हणून हे आमकां दिसून येता ह्या श्लोकांत. बलदेव विद्याभूषण जो असो तागेले टिप्पणी अशी आसा तो कृष्णा विचारता ह्या संदर्भांत की मस्त जन्मानंतर अंततः तुगल दया प्राप्त जावन तांकां राक्षसी जन्मांतून
मुक्ती मेळना डायरेक्ट कन्वर्सेशन बिटवीन ए प्युअर डिवोटी अँड कृष्णा तांकां मुक्तता मेळना तूं म्हणून तरी ताका भगवान कृष्ण उत्तर देता म्हणजे बलदेव त्या गोष्टी सांगता सती की हे हे मूर्ख हे मूर्ख जन्म जन्मांतरांतू असुर रूपांतूच जन्म घेतात म्हाका प्राप्त करूक असफल जावन निरंतर निम्नतर येवन तुमची ते देंवता ती आणि सुणे किंवा माजर असं तांकां देह प्राप्त जाता मगल प्राप्ती करता जाल्यार तांकां एक योग्य स्वरूप प्राप्त करचे अगत्य आसत आणि हे तांकां साध्य जायना त्यामुळे तेचे असुर विनंतूची परत परत जन्म घेतात ह्या संदर्भात तू कोणे विचारित की पूर्ण पुरुषोत्तम भगवान प्रत्येक भगवंतागली प्रत्येक कामना प्रत्येक इच्छा उत्स्फूर्त ऑटोमॅटिकली पूर्ण जाता ताका एक अयोग्य व्यक्तीक असुराक योग्य करूंक जायना म्हणजे भगवंताक कसले अशक्य म्हणून ना असे प्रश्न कोणे विचारित ताका उत्तर अशें आसा की मूलतः असुरांक कृष्ण कृपा नाक्काची असता दे डू नॉट वॉन्ट कृष्ण कृपा तांकां गरज ना ताची नाक्क आसता तो श्रील प्रभुपाद तात्पर्यांत म्हणटा सती की वेदांत सुद्धा म्हणल्या की असले व्यक्ती अधःपतन जायना पुढे सुणी किंवा डुक्कर जातात ती कोणेही तर्क करूं की ईश्वर जरी असुरां प्रती कृपाळू ना जाल्यार तांकां ईश्वराक किंवा भगवंताक सर्व कृपाळू केल्या म्हणटा आमी म्हणजे जर तो असुर योनी बद्दल जर मनान कृप ना जाल्यार तो सर्व कृपाळू कशें जाता म्हणून अशें कोणी प्रश्न रेज करीत विचारीत वेदांत सूत्रांत म्हणल्या की परमेश्वर कोणागली घृण करना असुरांगली घृण करना आणि देवी प्रकृती तांगली घृण करना असुरांक निम्नतम योनीन तू दवरचे ही सुद्धा भगवंतागली कृपा म्हणूची आम्ही लेखा प्रभुपाद बरयता ती की तांकां एक एक पंथा परमेश्वर असुरांगल वध करता आणि ही सुद्धा कृपाची म्हणून आम्ही लेखीत कोणागलो वध भगवंत करता ताका मुक्ती मेळता ही कृपाच न्हय रावण कंस हिरण्यकशिपू शिशुपाल दंतवक्र इत्यादी विविध अवतार घेऊन भगवंताने तांगल वध केलो तर हे तांगल वध करून तांचेरी कृपाच करतस भगवंत कृपा वध करना पडे तांकां मृत्यू प्राप्त जायना पडे तांकां जो जन्म मेळता तो उच्च कोटीत जन्म मेळता तो असुरांक असुरांगल जरी खरे रीतीने ते तांगल भाग्य जर जागृत जाता तरी कृष्ण तांगले वध करता आणि त्यामिती तांकां मुक्ती प्राप्त जाता अशी आमी समजून घेवया म्हणजे संक्षिप्तान सांगता जाल्यार कृष्ण जो आसा समोहम सर्वभूतेषु सगळ्यांगल प्रती समवृत्ती असता अशी नाही की असुर आणि असुरां बद्दल हेट्रेड अशें ना सगळ्यांबद्दल एकच वृत्ती आणि तातूंत असुरांक सुद्दां अंततः तांगल वध करून तांकां कृपाची भगवंत दिता हे आमी समजून घेवंक सारकें आसा मुखार श्लोका वचा 16.21 त्रिविधं नरकस्य इदं द्वारं नाशनामात्मनाः
काम क्रोध तथा लोभ तस्मात् एतं त्रयं त्यजेत् त्रिविधं नरकस्य इदं द्वारं नाशनम् आत्मनः कामः क्रोधः तथा लोभः तस्मात् एतत् त्रयं त्यजेत्. म्हणजे भाषांतर शिकवलं कोंकणीतून की ह्या नरकाचे 3 द्वार असते, काम क्रोध आणि लोभ. त्याने ती प्रत्येक बुद्धिमान मनुष्याने ह्या तिन्हींचो त्याग करता नाजाल्यार आत्माचे पतन जाता. म्हळ्यार आसुरी जीवनाचा प्रारंभ जाता. तरी काम क्रोध तथा लोभ हे 3 जे असते these are like doors to hell. तिन्ही तो आसुरी जीवनाचे प्रारंभ अंतुलन सुरू जातात. काम काम म्हळ्यार इंग्लिशांत लस्ट म्हणतात ती अग्निवारी उज्यावरी केन्नाय अग्नीक समाधान जायना. पण कितले तूप अर्पण करी किंवा पेट्रोल अर्पण करी तर अग्नी ज्वलंत जात असता आणि कीप कंझ्युमिंग मोर अँड मोर. म्हळ्यार ताका केन्नाय समाधान अशें जायना अग्नीक कामाक. सो काम इज लायक ए फायर विच इज नेवर एवर सॅटिस्फाईड. हें समजून घेवपाक. क्रोधाची उत्पत्ती मिथ्या अहंकारांतल्यान जाता. आम्ही भगवद्गीतेतून शिकता ती ध्यायतो विषयान पुंसा संगस्तेषु उपजायते संगात संजायते कामात कामात क्रोधो विजायते क्रोधात भवति समोह समोहात स्मृतिविभ्रमा स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो. अशी एक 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 कथान एका कथान जात हे नारकी स्थितीतून मनुष्यातून पावता. त्याने ती काम आणि क्रोध आणि लोभ हांका एतत् त्रयं त्यजेत. तरी क्रोध जे असं मिथ्या अहंकार इंग्लिशांत म्हणतात की अँगर इज 1 लेटर शॉर्ट ऑफ डेंजर. इफ यू ऍड डी टू अँगर देन इट बिकम्स डेंजरस. डेंजर. ह्या प्रमाणे क्रोध जो असं ऑल कन्झ्युमिंग भयंकर ती नुकसान जाता. समाजात पळयतात की एक क्रोध कोणीतरी मनुष्य क्रोधान पिवन तारतम्य तो ताका कळना आणि समाजात दंगे सगळं फसाद सगळं सुरू जाता. एक खंयचे तरी एक मनुष्य बॅलन्स वचना पुढे हे सगळं सुरुवात जाता. हे समाजान पळयता ती. आणि लोभ लोभ म्हळ्यार ग्रीड. हा जो अंतची ना लोभ. देर इज नो एंड टू ग्रीड. एब्सोल्युटली नो एंड टू ग्रीड. तरी हे तिन्ही वन लिडिंग टू द अदर हाजी ती मनुष्य नाश जाता. स्ट्रेट अवे ही गेट्स एंट्रन्स इन टू हेलिश प्लॅनेट रिजन. तरी थोडे विश्लेषण जर केल्यार अतृप्त इच्छा ती क्रोध जागृत जाता. केन्ना इच्छा पूर्ती जायना त्यावेळी तातूंतल्यान क्रोधाची उत्पत्ती जाता. आणि केन्ना इच्छांची तृप्ती जाता तातूंतल्यान लोभ उत्पन्न जाता. एक इच्छा पूर्ण जाली की दुसरी इच्छा तिसरी इच्छा अशी लोभ उत्पन्न जाता. लोभा भीती मोह उत्पन्न जाता. इल्युजन उत्पन्न जाता. आणि विवेक बुद्धी आमगेली मनुष्याची सतसत विवेक बुद्धी आसा ती नष्ट जाता. हाजे नंतर अहंकार जो आसा तो अस्तित्वांत येता. हे सगळ्यांचे मिश्रण जर जाल्यार ताजे रिजल्ट म्हळ्यार असूया एनवी जन्म घेता. असूया हे भगवंतू भगवद्गीतेंत अर्जुना सांगता की
तू अनुसूय वे तुझ्यान तू असूया ना त्यामी ते हांव तुका हे गीता ज्ञान दिता असं म्हणून. तर असूया इज समथिंग विच इज ऑल कन्झ्युमिंग आणि प्रत्येक स्थितीन मनुष्यान तू असूया जन्म घेता. अशी सांगतात की आम्ही एक काळात तू भगवंता वटूची आम्ही वास करताले त्यांच्या वटूची आम्ही राबताले आणि सर्विंग हिम अँड लव्हिंग हिम इन लव्हिंग सर्व्हिस अशी आम्ही आणि वी वेर एन्जॉयिंग विथ हिम आम्ही भगवंता वट्टू भोग करताली जाल्यार आमकां स्वतंत्रताचे किड्याने चाबलाय. We decided that we want to be happy independent of Krishna. कृष्णा संगाती राबून आनंदाचे उपभोग कर नसताना विंगड जावन वील एन्जॉय सेपरेटली. हे हो कीड केन्ना चरलो त्या वेळी जावन आम्ही हे भौतिक जगतांतून येऊन पावले. भौतिक जगत इज द प्लेस रिफॉर्मेटरी आमकां येऊन पावले. तर हे आम्ही समजून घेवयलं आणि त्यानी ती आमचो कोण असता तर विवेक बुद्धी कंप्लिटली होता. असूय जे असं असूय मी ती जगांतूं हे समाजांतूं मस्त मस्त की कठीण परिस्थिती उत्पन्न जाता बिकॉज ऑफ जेलसी. अगदी काय म्हणतात अगदी सूक्ष्म असूय जे असं ताजे स्वरूप अत्यंत सूक्ष्म जावन आसा. म्हाका उगडास आसा आमी जेव्हा टीव्ही नवीन आयलो टीव्ही घरांत येता वेळी एक एडवर्टीजमेंट येताले नेबर्स एनवी ओनर्स प्राइड. कोणागल मनांतून आमचे बद्दल जर असूया उत्पन्न जाता ताजे कारण आमचो स्वताकूच आसना. कल्ल्याक एक मनुष्य दुसऱ्या मनशा बद्दल मनांत असूय उत्पन्न जाता ताजे कारण ताजे विश्लेषण करूं जायना. फॉर नो फॉल्ट ऑफ युअर्स somebody may become envious of you. हे जाता असं जगांत जाता आणि भगवंत इतली कृपाळू असून सुद्धा आम्ही तागेला एनवियस जावन ह्या भौतिक जगात आयली. तर एनवी इज युबिक्विटस सर्वत्र असं सगळीकडे असं आणि ताजे मीत जावन मस्त जगांतूं समाजांतूं त्रास जाता. म्हाका आय डोंट नो आमी ल्हान आसतना एक काणी आशिल्ली वाचिल्ली. ती काणी लाकूड तोड्यार वूड कटरागेल काणी. तुम्ही ल्हान आसतना तुमी वाचून आसता किंवा आतां ती गुतना म्हाका. ती काणी अशी आशिल्ली की एकलो लाकूड तोडे आशिल्लो वूड कटर आशिल्लो. तो प्रति दिवस एक नदी किनाऱ्याचेर एक व्हड झाड आशिल्लें. झाडाचे तो वूड असं जे लाकूड असं ते कापतालो तागेले ह्याचे कुराडीने एक्स एक्स वूड कटर्स एक्स तो थंय कापून ते लाकूड बाजारांत विकून तागेली उपजिविका जाताली. कुटुंब पळयत आसता तो. तर ह्या प्रकार तागेले जीवन चलता आशिल्लें. एक दीस तो केन्ना ते झाडार चडलो आणि ताणें ते तागेले कुराडीने ताजेर वार केलो. ती हातान दोन ती कुराडी उदकांतूं नदींतून पडली. नदीन पडना तो एकदम कासावीस जालो. आतां हाजे मुखार म्हाका उपजिविका कशी जातली. हांव कशी म्हळ्यार म्हाका घरांतल्यान कशी तांकां कशी कोण तांगेलें तांकां जेवण आनी करितलो. तातूंत हे एकच आसर आशिल्लें तें पडलें. तो भोव दुःख जाता. त्या वेळी ते नदीन नदीन एकली देवता ती थंय ताजे मुखारी प्रत्यक्ष जाता आणि प्रत्यक्ष जावन हातांतूं एक
रुपयाची कुऱ्हाडी घेऊन ताक विचारता ही कुऱ्हाडी तुगल वय म्हणून तो म्हणता ना ही मगल कुऱ्हाडी नाही. कडेरी एक भांगराच कुऱ्हाडी घेऊन ती देवी प्रत्यक्ष विचारते हेही तुगल वय म्हणून तो म्हणता नाही ही मगल नाही. कडे ती तागल दी कुऱ्हाडी तगू उदकांत पडलेली ती कुऱ्हाड घेऊन वयर येता आणि सांगते ही तुगल वय. हा ये मग हे बाण अत्यंत आनंद जाता तो नाम सुरू करता. आता आज नंतर मग नित्यक्रम जो असं जीवनी उपजीविक जे असं ते व्यवस्थित जातले म्हणून. तरी तागल ती इंटिग्रिटी म्हणतात तागल ती ऑनेस्टी लॅक ऑफ ग्रीड ते पळून ती देवी प्रसन्न जाता आणि ताका तिन्ही कुऱ्हाडी दिता. तागल स्वतागल कुऱ्हाडी रुपया कुऱ्हाडी आणि भांगरा कुऱ्हाडी तिन्ही ताक दिता आणि तागल अर्थात ताका जीवन जे असं सफल जाता. ते पळोवन बाजू रपतलो एकलो व्यक्ती तो ताका मनान तूं असूय जागृत जाता आणि तो लेखता अरे हक्क की सगळं मेळ्ळें हांवें वता तें हांवें एक कुऱ्हाड घेवन झाडाची लाकूड कट करून वता म्हणून त्या उद्देशान तो वता. ते वतना पुढे तो हातांतून कुऱ्हाडी पडना पण मुद्दाम तो ती कुऱ्हाडी उदकांत उडयता नदींतून उडयता. कडे तोय म्हळ्यार दुःख जाल्ल्याचें नाटक करता. त्यावेळेस ती देवी जी आसा ती नदी देवी देवता जी आसा ती परत प्रसन्न जाता पळय येता आणि विचारता भांगराची कुऱ्हाडी घेऊन येता ती आणि रुप्या कुऱ्हाडी घेऊन येता विचारता ही तुगेल वया म्हणून. म्हणजे होय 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 मगर अरे थँक्यू व्हेरी मच म्हणून. म्हळ्यार ताका अजिबात दिसना नैतिकतागेली ताका हे शिकयना की जे आपणा न्हय ते घेवन ये म्हणून. ईशोपनिषद म्हणता ईशावास्यम इदम सर्वम यत्किंचित जगत्याम जगत तेन त्यक्तेन भुंजता मा हृदय कस्य सिद्धनम. जे आमगल न्हय ते ताजे आमी केन्नाय उपभोग करू प्रयत्न करना. तर तो मनुष्य त्याने ती तागल ती कुऱ्हाडी वता आणि ताका कल्ल्याण तांतू परत काय मेळना. तरी ही जी ईर्ष्या आसा एक दुसऱ्या मनशा बद्दल आणि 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 लोभ जो आसा ताजेने आमगेलें जीवन जे आसा अत्यंत कष्टमय जाता. असूया बद्दल आम्ही पळयता ती ज्वलंत उदाहरणाचं शिशुपालागलें. शिशुपाल जो आसा तो भगवंतागल म्हळ्यार असूय करतालो ल्हानपण जावन आणि तागेली संबंध आशिल्लो शिशुपाल मावस भाव कृष्णा गेलो जाल्यार तो शिशुपालागेले आवतूक कृष्णाने वचन दिलेलें आसता की तागेले शिशुपालागेले 100 अपराध जावं सरी हांव ताका मारना म्हणून. आणि युधिष्ठिर महाराजागेले राष्ट्रीय यज्ञान तो ताका म्हळ्यार क्रोध येता अत्यंत क्रोध येता. त्याक म्हळ्यार कृष्णाक अर्घ्य म्हळ्यार मेन पूजा ताका केल्लें दिलें म्हणून प्राधान्य केलें ताका कृष्णा दिलें म्हणून तो कोपून एका मागची एक सवे आणि ब्लास्फेमी चूर करता. आणि त्यावेळी कृष्ण प्रत्येक पंथान काउंट करता असता आणि आता तो सांगता की तुला ते 100 अपराध जाता असं कोर नका जाल्यार तू पळयकल जातलो मुखारी म्हणून. तो आयकना जाल्यार आणि 100 अपराध करता आणि कृष्ण तागेलो वध करता. म्हळ्यार शिशुपाल इज एन एपिटोम ऑफ एनवी, पर्सनिफिकेशन ऑफ एनवी अशें. मुखार श्लोका वचन एते विमुक्त कौंतेय तमद्वारैति नरः आचरति आत्मना श्रेय ततो याति परां गतिम्. एतैः विमुक्तः कौंतेय तमद्वारैति नरः आचरति आत्मना श्रेय ततो याति परां गतिम्. हाजे भाषांतर अशें हे कुंती पुत्र खंयचो व्यक्ती
हे तिन्ही म्हळ्यार काम क्रोध आणि लोभ नरक द्वारान थावनो वांचून घेता, स्वतःक वांचून घेता, तो आत्मसाक्षात्कार खातीर आणि कल्याणकारी कार्य करता आणि अशी क्रमशः परमगती प्राप्त करता. तरी कोण काम क्रोध लोभ अंतुलाने मुक्ती पावता ताका गॅरंटीड एंट्रन्स इन टू द स्पिरिच्युअल रेल्म अशी अंतुलाने करता. तशी प्रभुपादा तात्पर्य भोव महत्वपूर्ण असं ताजे हे वाच्या कशी कल बरयता प्रभुपाद म्हणून. प्रभुपाद म्हणतात आमकां मानव जीवनाचे 3 शत्रू म्हळ्यार काम क्रोध आणि लोभ हांतल्यागी आमकां सावधान जावन आसता. वी मस्ट बी व्हेरी व्हेरी केअरफुल अबाउट दीज 3. खंच मनुष्य ह्या तिन्ही थावन कितले कितले मटाक मुक्त जाता तितले मटाक तागेल जीवन शुद्ध जाता आणि वैदिक शास्त्रांतून सांगिलवारी विधी विधानांचे ताका पालन करूंक जाता, साध्य जाता आणि क्रमशः आत्मसाक्षात्काराच्या मार्गारी तो प्रगती करता. म्हणून कितले महत्वाचे हे तिन्ही थावन आम्ही मुक्तता पावच खातीर निरंतर प्रयत्न करता. जरी ह्या रीतीने कृष्ण भावनामृत आम्ही पदार्पण करता ती तरी आमगेल सफलता सुनिश्चित असं, इट इज गॅरंटीड. सो बीइंग फ्री फ्रॉम दिस हातूंतल्यान मुक्त जावचें अत्यंत महत्वपूर्ण हे काम क्रोध लोभ. आम्ही जशी जशी आम्ही भक्तींतून प्रगती करता ती तशी तशी स्वतःक आम्ही जाणता ते की आमगेले हे जे गुण आसा ती हे काम क्रोध हे तातूंतल्यान आमकां मुक्तता मेळटा असं म्हणून ताची जाणीव आमकां जाता आणि ते जाता तावळी आमी प्रगती आमकां जाता भक्तींतून आमी मुखार वता ती. आणि हे अशी नाही की एकदम जाता का पुश बटन नाही, क्रमशः जाता. नॉट दॅट यू कॅन गेट रीड ऑफ इट इन वन स्ट्रोक. क्रमशः क्रमशः भक्तांगल संघांतून भक्ती कोण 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 कृष्ण भक्ती कोण कोण कृष्ण भावना भावित राबोवन तातूंतल्यान आमकां क्रमशः अंतुल्याने आमकां मुक्ती मेळूंक जाता. आणि त्या ती आमगेलें मुखार जे आध्यात्मिक जीवन आसा तें सफल जाता. सगळे विधी विधान जे शास्त्रांत आमकां सांगल्या ती ते काम क्रोध आणि लोभाचे परित्याग रिकमेंड करतात. काम क्रोध आणि लोभ हे तिन्ही परित्याग केले मितींची आमकां आध्यात्मिक उन्नती करूं जाता. जोपर्यंत हे तिन्ही आसा ती नरकाचे द्वार तांतून आमी वचत तरी आमकां मुखारी प्रगती तांतून जायना. आत्मसाक्षात्काराची पूर्णता भक्ती जावन आसा. भक्ती दॅट इज द कल्मिनेशन ऑफ आत्मसाक्षात्कार. अर्थात आत्मसाक्षात्कार विदाउट भक्ती ऑल्सो लोक एंडेवर करतात आणि मेळता सुद्दां जाल्यार हाजे पूर्णता प्रभुपाद म्हणटा की ही भक्ती जावन आसा. म्हणून जो व्यक्ती वर्णाश्रम धर्माचे पालन करून आत्मसाक्षात्काराचे उच्च पद मेळयता तागेली मुक्ती सुनिश्चित जावन आसा. ह्या अध्यायाचे अंतिम दोन्ही श्लोकांतून श्रीकृष्ण भगवान जो आसा
आमकां निष्कर्ष दिता असो, म्हणजे कन्क्लुजन दिता असो. तो भगवद्गीता 16.23 तू भगवंत म्हणता, यह शास्त्र विधिम उत्सृज्य वर्तते कामकारतः न सह सिद्धिमवाप्नोति न सुखम न पराम गतिम. हे सगळे श्लोक भोगोमत्या रीतीने तुम्ही सगळ्यांनी पहिल्यांची प्रेझेंट केला, तिथे मी नवीन नाही. तर यह शास्त्रविधीम उत्सृज्य वर्तते कामकारतः न सह सिद्धिम अवाप्नोति न सुखम न पराम गतिम. जो व्यक्ती शास्त्रांतून दिलेल्या आदेशांचं अवहेलना करता आणि मन आणता येईल प्रमाणे रीतीने कार्य करता, ताका खंची सिद्धी किंवा सुख आणि परमगती प्राप्त जायना. कृष्ण म्हणतात का, एम्फॅटिकली सांगतो असं, जो व्यक्ती शास्त्रांत दिलेल्या आदेशांचं अवहेलना करता, ह्या शास्त्रविधी उत्सृज्य वर्तते कामकारता, अवहेलना करता आणि मन आणता येईल प्रमाणे मनमानी करता कार्य करता, ताका खंचीही सिद्धी सुख आणि परमगती प्राप्त जायना. तिला प्रभुपादा तात्पर्य, शास्त्र पालन करनासतना काम क्रोध आणि लोभान कार्य करचे ह्या दोन्ही मध्ये संबंध दाखवता. पहिले सांगितले शास्त्रविधी जी असं, शास्त्राची दिशा विभिन्न जाती आणि मानव समाज आदेश रूपाने प्राप्त जात होते. सगळ्यांनी ह्या नियमांचे आणि त्याचे विनिमयांचे रूल्स अँड रेग्युलेशन त्याचे पालन करता ही अपेक्षा असत. शास्त्रविधी जर आम्ही निग्लेक्ट केले तरी आमगेले निश्चित रूपीने पतन जाता. शास्त्र आमगेल बरेपणा खातीरच ताजें निर्माण जालें आणि शास्त्रान सांगिल्ली विधी विधान ताजें पालन करचें आमगेलें कर्तव्य आसा. सो आमी कृष्ण भावना भावित आसा ती आमी ती शास्त्रान सांगिल्लें आमी विधी विधान करची गरज ना अशी ही वृत्ती जी आसा ती घातक आसा. तातूंत म्हळ्यार पतन सुनिश्चित आसा. जरी कोणे शास्त्रान सांगिल्ले विधी विधानाचें पालन करना, अनुसरण करना आणि आपणागेले रुची लोभ आणि इच्छा प्रमाणे मनांत आयले वारी कार्य करता, तो तागेले जिवनांतूं केन्नाय परिपूर्ण जायना. एखाद व्यक्ती सैद्धांतिक रूपाने हे सगळे जाणत असो पावतो. One may know theoretically, अशें करीत तशें करीत हें करीत शास्त्र हें सांगलें अशी, जाल्यार तो जरी कृतींत हाडना, तागेले एक्शन्सांतूं तें ट्रान्सलेट करना म्हळ्यार हाडना, तरी ताका तागेली प्रगती जायना, आध्यात्मीक प्रगती जायना. आणि तो मानव जातींतूं निम्नतम व्यक्ती म्हणून ह्या श्लोकांत सांगल्या. म्हळ्यार पुरा कम जाता ताका थियोरेटिकल नॉलेज आसा जाल्यार कृतींतूं केल्लें हाडना तर तागेलें प्रोग्रेस जायना, म्हणजे उलट अधम प्रतीत जाता. हे प्रभुपाद बरयता. जो व्यक्ती जाणून बुजून नियमांचे अतिक्रमण करता तो कामवश जावन कर्म करता. तो जाणता की आपण जे काम करता ते निषिद्ध असत. वेदांतूं आणि शास्त्रांत सांगिल्ले विरुद्ध आपण करता
जालेल तितके तो ते सर्व कर्म करता हक्काची स्वेच्छाचार म्हणतात ते. म्हणजे स्वेच्छेने वागचें. आम्ही जे शास्त्रांतनो विधी विधान शिकल्यान ती ताचे प्रमाणे जेव्हा वागता ती तावळी आमगो जो आध्यात्मिक रस जो आसा तो सुरळीत जाता आणि स्मूथ जाता आणि आम्ही तातूंत प्रगती करूं येता. ती मनुष्य जीवनाची जरी आमकां सिद्धी प्राप्त करता आसल्यारी शास्त्रांक केन्नाय आमी रिस्पेक्ट करता, अवहेलना केन्नाय करूं नये. हा श्लोकांतून कामकारता हा शब्द अत्यंत सार्थक असो. जो व्यक्ती जाणून बुजून नियमांचे अतिक्रमण करता तो कामवश जावन कर्म करता. प्रभुपादांनी एम्पॅटिकली हाजेरी कॉमेंट्स दिले ते प्रभुपादांनी तुम्ही म्हणजे वाचन करूं. 16.24 वाचयेतो. तस्मात् शास्त्रं प्रमाणं मे कार्य अकार्य व्यवस्थितो ज्ञात्वा शास्त्र विधानोक्तं कर्म कर्तुम् इह अर्हसि. तस्मात् शास्त्रं प्रमाणं ते कार्य अकार्य व्यवस्थितो ज्ञात्वा शास्त्र विधानोक्तं कर्म कर्तुम् इह अर्हसि. त्यानिमित्त मनुष्याने जाणका की शास्त्र विधानांचे अनुसार आम्ही खंयचें कर्तव्य आणि खंयचें अकर्तव्य असं ते हे आम्ही जाण घेवंका आणि विधी विधानांक जाणून घेवन कर्म करता. ज्या मिती आध्यात्मिक उन्नती जाता. तरी शास्त्रांतून कल कोरियत खंयची विधी करीत विधान रूल्स अँड रेग्युलेशन्स दिलेले आसा ती ताजे आमी जरी स्क्रुपलसली पालन केल्यार आमी आध्यात्मिक उन्नती आमगेली आध्यात्मिक उन्नती जाता. पंधरावे अध्यायान तू सांगितले परी वेदांतून सगळे विधी विधान श्री कृष्णाक जाणून घेऊन कत्र आसा ते. जरी कोणी भगवत गीता मिती कृष्णाक जाणता आणि भक्तींतू प्रवृत्त जाता जावन कृष्ण भावनामृत प्रवेश घेता आणि प्राप्त करता ताका चरम सिद्धी प्राप्त जाता. भगवान चैतन्य महाप्रभूने ह्या विधीक आणि सरळ केलें त्यांनी आमकां हरे कृष्ण महामंत्र दिला. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. तरी मनात आमगेले प्रश्न येवचे पावस की हे सगळे काम क्रोध लोभ मद मोह मत्सर हातूंतल्याने मुक्ती पावची सरळ ना कठीण असं. तरी आम्ही कल कोरयेद तर ह्या बाबतीत आमकां एक वैष्णव आचार्य नरोत्तम दास ठाकूर तांणी जे सांगल्या ताजे आम्ही पालन करूंक प्रयत्न करूं. नरोत्तम दास ठाकूर म्हणता की काम क्रोध लोभ मद मोह मत्सर हातूंतल्याने आम्ही कितलेही प्रयत्न केले कितले स्ट्रगल केले की आमकां ताजेरी हातूंतल्याने मुक्तता प्राप्त करते अत्यंत कठीण जावन आसा. तरी कल कोरेद तरी नरोत्तम दास ठाकूर गोमटे म्हणता की काम कृष्ण कर्म अर्पणे क्रोध भक्त द्वेषी जने लोभ साधु संगे हरिकथा मोह इष्टलाभ बिने मद कृष्ण गुण गाणे नियुक्त करीबा यथा तथा. तरी हे नरोत्तम दास ठाकूर
सजेशन असं की आम्ही आम्ही जे काम जे करतात ते काम काम जे आमगेले काम प्रवृत्ती जी असं वासनाची जी प्रवृत्ती असं ते कृष्ण कर्म करून म्हणजे काम वासना हा कर्मफल ते कर्मफल कृष्णाक समर्पित करता हा आणि दाखवे नियुक्त करीबा यथा तथा कोणाक भक्तांक कोण भक्तांक द्वेष करता ते तांचेरी हांव मगल क्रोध डायरेक्ट करता दोज हू कोण भक्तांगल द्वेष करता ते थंय मगल क्रोधाचा उपयोग करता कृष्ण कथा कृष्ण लीला ह्या श्रवणांतून हांव मगले लोभाची प्रवृत्तीचो उपयोग करता लोभ जो असं that should be for hearing Krishna Katha, that should be for serving the devotees. Krishna Lila, Sevanantu, Tantu. Laulyam म्हणतात ते. तर wanting to eagerly wanting to hear Srimad Bhagavatam, eagerly wanting to serve the Supreme Lord, eagerly wanting to serve devotees. हे लौल्यम कोण त्याता ताका हगूर हे सगळं जे दोष असते ताजेरी स्वामित्व प्राप्त करू जाता आणि जीवन जे असं ताका सफल करू जाता तर ह्या प्रकारे आम्ही अंडरस्टँड करू जाता की जीवनांतू अगर आध्यात्मिक उन्नती आमी करचे तर आम्ही हे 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 मार्गदर्शन घेवेद आणि प्रभुपादाने भोगम पिकोन तात्पर्यांतून सगळं सांगल्या ताजे आम्ही पालन करून आपल्याला आध्यात्मिक जीवन जे असं सफल करूया तरी हांव म्हणलें की आमगेले प्रत्येक जीवनांतून जे असं असूया ही अत्यंत म्हणजे जीवनाचा नाश करता आम्ही कोणाक बरेपण जाता ते बरेपण पळोवन जाका आमकां त्रास जाता दुसऱ्यांक केन्ना बरेपण तांकां बरेपण जाता तांगेल बरेपणांतून जी सुख पावचे हे अगदी उच्च स्तर असतालो ते भोग कठीण ह्या संदर्भात तो एक कथा सांगून हांव प्रवचना विराम दिता ही श्रीपाद रामानुजाचार्यांगेले जीवनांतून कथा सी तरी म्हाका भोव अपील जाती कथा म्हणून तुमचो शेअर करता ते रामानुजाचार्य ते केन्ना श्री संप्रदायाचे प्रमुख आचार्य जाले आणि श्रीरंगमांतू राबू सुरू केलं त्यांनी आणि भगवंतागले उपासन करताले आणि ते मंदिरांतू जो प्रमुख पुजारी आशिल्लो ताका श्री रामानुजाचार्य ही तागल जे मान आणि मर्यादा मेळताली ते पळोवन तो विचलित जालो तो अत्यंत म्हळ्यार डिस्टर्ब्ड आणि तो पुजारी जो असो हेड पुजारी म्हणतात ते हेड पुजारी जो असो तो भक्त नाशिल्लो देवागेलो युआर नॉट अ डिवोटी समर्पित भक्त नाशिल्लो किंवा तो धर्मनिष्ठ सुद्धा नाशिल्लो ही वॉज नॉट इवन पायस आणि ताणे तागेले देवळांतून जीवनांतून म्हळ्यार रामानुजाचार्यानी येवची पयली सुद्दां यमुनाचार्य जे मठाधिपती आशिल्ले तांकां तावळतून ताणें मस्तितले धन पैसो कमायलेलो म्हळ्यार चुकीचे अनैतिक रितीने
शास्त्रविधी उत्सृज्य त्याने मस्तीतलं पैसं कमायलेलो, मस्तीत धन एकट केलेलं. आणि त्यांना पळेलंय की रामानुजाचार्य comparatively was very young when he took over the मठाचे जणे हातात घ्यायला पुढे तर युथफुल असेल, युवा अवस्थांत असेल. ते रामानुजाचार्य सगळं जण रामानुजाचार्य गेले अत्यंत म्हणजे सौम्य आणि अत्यंत आध्यात्मिक उच्च आध्यात्मिक स्तराची असेल मी ती सगळं जण ताका मान दिताले, गुणगान करताले. तेम पळोवन ताका अत्यंत कष्ट जाताले. He was burning with envy. Envy can literally burn you from within. आणि आध्यात्मिक उन्नती कम्प्लिटली स्टॉप जाता. तर तो जो हेड पुजारी आशिल्लो, he was suffering from envy. आणि ताणे जीवनभर केन्नाय रंगनाथ देवागेल भक्ती करणी किंवा पूजा अर्चना करणी फक्त म्हणजे प्रोसिजरल म्हणतात फॉर्मल फॉर्मॅलिटी म्हणून तो करतालो आणि भक्ती अजिबात नाशिल्ली. तरी त्याप्रमाणे त्याने मस्तीत पैसो जोडून घेतलो. ही हॅड कलेक्टेड लॉट ऑफ मनी. तर ताका रामानुजाचार्या बद्दल अत्यंत द्वेष म्हणत आशिल्लो आणि ताका मन आयलें की हो आजकाल आयला just entered as मठाधिपती and he is getting so much respect and how have been head pujari, now nobody respects me. अशी त्या मनातून असूय झाली. आणि ते असूया माहिती तो अत्यंत म्हणजे नेफेरियस प्लॅन्स त्याने करू सुरू केले. त्याने आपल्याकडे बायलं जी असे पार्टनर लाईफ तिगली प्रवृत्ती तशीच आशिल्ली. शी ऑल्सो वॉन्टेड टू कलेक्ट मटेरियल थिंग्स, पैसे आणि ती ताका साथ दिताली. ताका अर्धांगिनी म्हळ्यार फुल्ली कोऑपरेटिंग विथ हिम इन हिज मिसडीड्स अशी. तरी एक दिवस ताणे डिसायड केलें की हो जो असो रामानुजाचार्य जो असो ताका पूजा लाभ आणि प्रतिष्ठा मेळतस ते मेळचे जर बंद करता जाल्यार तागेलोच अंत कोण सोडटा. जस्ट मर्डर रामानुजाचार्य. इतली envy is so powerful emotion. Just get rid of him, just murder him. तर त्याने बायल एका पहिले आणि सांगलें की रामानुजाक ताका आम्ही घार पळोवया आणि तू गोतच न्हय विश खंय दवरला म्हणून म्हळ्यार ही एश्यूम्ड दॅट शी नोज एवरीथिंग. म्हणाले हय म्हाका गोतच खंय दवरल्या विश खंय हलाल विश खंय दवरल्या म्हाका गोतच. तर ते ताणे वच गेलो आणि रामानुजाचार्यांक पांय पडून दंडवत प्रणाम करून म्हळें की आजी तूं आमगेल घरा तुमी येवंका आणि भिक्षा स्वीकार करता म्हणून. भिक्षा म्हळ्यार भिक्षा म्हळ्यार प्रसाद जेवण स्वीकार करता म्हणून. आणि धांवतची तो घार येता. तो रामानुजाचार्य अत्यंत गायलेस, व्हेरी स्वीट, स्ट्रेट फॉरवर्ड, सिंपल हार्टेड म्हणता ते येस हांव येता म्हणून. आणि तो धांवन घार वता आणि बायले सांगता रामानुजाक हांव आपयलें जेवणाक तूं कोतच ना तूं कल करता म्हणून. म्हणटा कोतच कल करता म्हणून. आणि तो परत वता मंदिरांत. तो पुजारी मंदिरात वता आणि घरान तूं भिक्षे वेळ केन्ना जाता दनपारां तावळी रामानुजाचार्य ते येता भवती भिक्षाम देही म्हणटा आणि ताका बायल जी असता पुजारी हेड पुजारी बायल जी असता ती ताका भितर आपयता ताका बैसूक एक आसन दिता आणि जे
चारण सगळं करतेस ते सगळं करतं ती सिस्टमॅटिकली. आणि आणि कडेरी ती वचून ते विषाने पूर्ण म्हणजे कम्प्लिटली विष मिळालेले अन्न अन्न जेवण अन्न घेऊन येता. आणि आणि ते अन्न दिवच पहिले ती रामानुजाचार्य गेली पादपूज करता, म्हणजे पाद प्रक्षालन करता, पादपूज करता. आणि ज्या वेळा ती पादपूज करता तागल ते रामानुजाचार्य तेज पळोवन तागले सरळता पळोवन तागले आध्यात्मिक स्तर पळोवन ती एकदम भांबावून ती टोटली. आणि ती रोड उसूल करता, रोड उसूल करता आणि सांगता रामानुजाचार्य सांगता तू आमगल घरात भिक्ष घेऊ नका. तू जर भिक्ष घेऊनचे जर भिक्ष घेऊनचे असेल तर तू आणि खंयची तरी घर वचून भिक्ष माग, आमगल घर नाका. हे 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 जरी अन्न तू स्वीकार केले तरी तू निश्चित मृत्यू प्राप्त करता. इन अदर वर्ड्स दिस इज अ पॉइझन्ड फूड तू घेऊ नका म्हणून असं सांगतात. मग ते चढवं ना इतले आध्यात्मिक तेज असतं रामानुजाचार्याकडे आणि इतकं सरळ सिंपल हार्टेड की ती विचलित होता. आणि ह्याप्रमाणे तो त्या दिवशी जो प्लॅन असता हेड पुजारी गेलो तो प्लॅन असफल जाता. तो तो घार येता, घार येना पुढे बायलेचेर अत्यंत कोपता पहिले की कळली इतके काळ तू केले ते आता त्यांच करचे आशिल्लें नवीन केले करच नाशिल्लें तुका तुका करनी कडे थोड्या दिसता की बायलांक हृदय जे असतं अत्यंत कोमल असतं. ती मी जायनी कितकी असो हरकत ना, लेट मी फॉरगिव्ह हर अशी त्या विचारसरणीने. तरी ते त्या दिवशी रामानुजाचार्य गेले निश्चित मृत्यू आशिल्लो बाय पॉयझनिंग तो भगवंता गेले हेजे प्रमाणे जायना, मृत्यू जायना. तरी रामानुजाचार्य त्या घरांतून भायर पडना पुढे अत्यंत मनात दुःख जाता, कष्ट जाता की कशी हे हेड पुजारी गेले मनात हे न मनाचे विष विष फिजिकल विष एक असं पॉयझन बट मन इतकी कलुषित विषारी कशी जाता गेला कशी मन आमचं रामानुजा खूप मनात दुःख जाता. व्हेरी डिस्ट्रेस अँड व्हेरी अनहॅपी, very unhappy. Not because an attempt was made to murder him, but because of you are thinking that ह्या नमुनाची मनुष्य कॉन्शियसनेस कशी जाता, चेतना विषारी कशी जाता. All due to envy, all due to मत्सर, all due to ह्याची भीती जाल्यार अशी विचारत. आणि अशी तो भायर पडत तो कावेरी नदी लागी he goes. When he goes there, he sees his guru गोष्टीपूर्ण पळयना पुढे मनात भोव कष्ट जाता. ती वचून जावन वचून साष्टांग नमस्कार करता गुरु पायांचेर पदकमलाचेर मात दवरता. आणि गोष्टीपूर्ण विचारता रामानुजा तू कल इतली मनांत बेजार जाला, इतली कष्ट केले जाल्यार तू मनांत वाय तू अनहॅपी म्हणून रामानुज सांगता पुरा खबरी हांव तशी भिक्षा घेवचे खातीर वचूं गेलोलो. आणि बायलेन हें सांगलें की तुका जे अन्न दिवचें केलें तें विश आसता म्हणून. तरी म्हाका कळना की हांव कल केलें, what have I done that a head pujari of the mud feels like poisoning me and killing me. मग कळना कळलं जातं. आणि म्हाका म्हणजे मारूंक प्रयत्न केले ताच म्हाका बेजार ना जाल्यार तागेले ते हेड पुजारी गेले मनान तूं इतली विश खंयच्यान आयलें. हाय डिड हिज मायंड बिकम सो पॉयझनस. आज म्हाका भोव बेजार येता सांगता. त्या गोष्टी पूण सांगता
बाळा तू काळजी करू नका, थोड्या दिवसांत तू तागाल उद्धार जाता, हा तागाल विषारी प्रवृत्ती बदली असं सांगता. आणि खऱ्यांची गोष्टी पूर्ण सांगेल वारी थोड्या दिवसाने परत तो प्रयत्न करता. आणि जे तीर्थ असता, तीर्थ असतं देवागाला जे तीर्थ असतं त्या तीर्थांत तो विष मिळतं. आणि ही गोज अँड गिव्स इट टू रामानुजाचार्य. आणि रामानुजाचार्य काय तीर्थाक दंडवत प्रणाम करून नमस्कार करून गोत असता की तांत विष असं म्हणून रामानुजाचार्य ही अवेअर बट ही ड्रिंक्स इट ऑल. आणि त्यावेळी तो हेड पुजारी मनात तुमची विचार करता फाय सकाळी म्हाका तागले अंत्येष्टीचे जे अग्नी असता ते अग्नी धूव अर्पण ते मेळटलो फाय सकाळी अशें तो मनांत विचार करता. आणि अशी ते मनांत विचार असता. तो नेक्स्ट डे मॉर्निंग पळयता की रामानुजाचार्य बसल्या ते आसनाचेर आणि ताजे भोवती सगळे भक्त एकटे जाल्या ती आणि सगळे तांगें ग्लोरिफिकेशन करत होते, तांगें स्तुती करत होते. ते पळोवन ताका एक शॉक जाता ताका की हांवें 10 मनशांक मारता तितले विष तांत घालेलें अंतू तीर्थांतू, तरी हो जिवीत आसा. म्हळ्यार हो इज नॉट एन ऑर्डिनरी पर्सनॅलिटी. तो वता आणि रामानुजाचार्यांगेल पांयाचेर तो आपणागेल मस्तक दवरता, सांगता म्हगेले हांव पापी आसा, म्हाका आय हॅव म्हणजे योग्यच ना तुमगे चरण कमला स्पर्श करची सुद्दांय म्हजे तूं योग्यता ना, तरी म्हाका यू सेंड मी बॅक टू यमराज, म्हाका तुमी यमराजाला पेटया ती अशी म्हणून तो स्वता जाले मारते एक खात्राचेर धाडावन रग तेंचे सुरू जाता. आणि ह्या प्रमाणे तो पश्चाताप अग्नींतून तो बी बंद. त्यावेळी रामानुजाचार्य जे असं परम कृपालू परम करुणा पहुदुई जन निताय गौरचंद्र मी म्हणतात ते परम करुणाने तो रामानुजाचार्य त्याला गोता आणि सांगता की तू कल्ले काळजी करू नका, तुका रंगनाथ देवाने ऑलरेडी क्षम केल्या, तुगेल हे पापी कृत्या खातीर ऑलरेडी क्षम केल्या आणि हांवें तू क्षम केल्या, तरी तू आता आणि चड स्वताक कश्ट दिवं नाका आनी तुवें भायर यो म्हणून. तर तो जो पुजारी आशिल्लो हेड पुजारी आशिल्लो कोणाक मनांत तूं भक्ती नाशिल्ली देवा बद्दल जाल्यार रुटीनली एक पयशे कमावचे प्रोफेशनल एडवांटेज आशिल्लो ती वृत्ती तो सोडून दिता आणि हगूर तागेलें चित्त जे आसा तें शुद्ध जाता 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 अंततः तो रामानुजाचार्याला जावन दीक्ष घेता आणि रामानुजाचार्यांगेले शिष्य जाता. हे सांगचे कथ सांगचे कारण हे आशिल्लें की कशी असूया जी असता ना, एक काम क्रोध लोभ मद मोह मत्सर हे कशी आमगेल्या जिवनांतून अधोगती आमकां व्हरता ती हे सांगचे विशय आशिल्लो. म्हाका दिसता हांवें वेळ कितलो जावन वतना म्हाजे जावन 9:30 जावचे दिसता. हांगाची हांव कथाक विराम दिता. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हांव तुमच्या सगळ्यांक अत्यंत आभारी आसा म्हाका अवसर दिले खातीर. कोंकणी भाशेन तूं उलोवचें म्हाका जड जाता जाल्यार हांव प्रयत्न करता आसा. कोंकणी शुद्ध ना मस्त तितले भेसळ असतात तूं म्हाका क्षम करता. हरे कृष्ण. हरे कृष्णा प्रभुजी. तुमगेले कोंकणी समज आमची गेले उलयले
बारी चंद चला तशी काय ना आणि तुम्ही प्रयत्न केले म्हणून दिसना तुम्ही तुमगे प्राय आणि तुमगे एक्सपिरियन्स आणि नॉलेज इतलं असा तुम्ही सांगता ना ऐकतारा भशेन तुमगे सांगेल कहाणी वय भारी चंद असा आता कोणाक काही प्रश्न असला निमगो की प्रभूजी तुमगे लगी होय कोणाक कसले प्रश्न असला री प्रभूजीला निमगो का मुरलीधर चरण प्रभू दंडवत प्रणाम हरे कृष्ण दंडवत प्रणाम सगळ्यांक भक्तांक मग दंडवत प्रणाम प्रभुजी एक पर्सनलाइज्ड क्वेश्चन निमगो येतवा कोण कोण म्हणतो सर विचार मुरलीधर चरण प्रभुजी तुमगेल दास येस प्रभुजी तुम्ही ऑर्गॅनिक केमिस्ट्री इंतू डॉक्टरेट घेवन आशिल्ल्याची तेन्ना सायंटिफिक बॅकग्राउंड तुकून येवन कृष्ण भावनामृत तेन्ना कशी जाल्ला लॉंग स्टोरी प्रभुजी लॉंग स्टोरी हांव कशी कृष्ण भावनान आयलो ही इज अ लॉंग स्टोरी बट भगवंतागेल कृपा हांव मस्तानाक मेळ्ळा आय मेट मेनी when I was a student also I met many personalities म्हाका जिवनांतू फर्स्ट आध्यात्मिक पुस्तक वाचलें was autobiography of a yogi स्वामी योगानंद तांगे बद्दल वाचलें आनी बिहार रांचींतू तांगडे जे आशिल्ले योगोडा सत्संग सोसायटी ताचो ऑलमोस्ट मेंबर जालो जाल्यार नियती had something else in my mind. I thought I would join. I got married. My life changed. I met many personalities. I met Swami Purnananda Saraswati. Then I met Muktananda Swami. Then I met Mother Krishnabai. अशी एकामागची एक Mother Krishnabai from Kanchangarh. Kanchangarh म्हणतात न्ही तांकां ती म्हणी ताकडे अंततः जीवनांतून एक नागेश माम तो आयलो ताणें आमकां खरो मार्ग आध्यात्मिक मार्ग शिकयलो आनी ताच नंतर when I was pretty old and only 10 years left for my retirement, at the age of almost 50, I met Param Pujya Radhanath Swami Maharaj. त्यांनी एक लॉंग स्टोरी कशी मेळ्ळे कल जालें म्हणून सो I require a long session to narrate everything. But I met Radhanath Swami Maharaj and as they say, rest is history. I became a devotee. So before that, I met many personalities in my life. I don't know whether I have satisfied you, but this is. Thank you very much, Prabhuji. Partial answer to your query. Prabhuji, आम्ही exclusive session दवरया ताचे खातीर तुमगेले. Yeah, it is a long story, Prabhuji. Kalkal changes जीवनान जाले, मगले and मगल biological जीवनान सुद्धा. She also had many spiritual experiences in her life. So all that culminated in eventually our meeting Radhanath Swami Maharaj. And I am what I am. So as the head of the University Department of Chemistry, I was his disciple. And I used to wear tilak and go to the department. And I used to meet many scientists, many foreigners, many people. And there was a felicitation function for me on the campus, Vidyanagari campus. And only condition I laid down before them was that I will come for the function. There was a seminar in my honor, one-day seminar where eminent scientists came and gave talks. My only condition to agree for this honor is that I am going to wear tilak for the assembly. Embarrassing. So they agreed and it happened. Jai Ho, Jai Ho, Jai Ho. Hare Krishna.